म्हणत असाल हे आज कुठे निघाले, तर तुम्हाला सांगते मी आज शेतामध्ये निघालो आहोत आम्ही. आणि आता सकाळच्या 8:30 वाजलेले आहेत. आम्हाला तिथे पोहोचायला अर्धा तास लागतो. इथून 21 किलोमीटर आहे. तरी आता आम्ही शेतात निघालोय. चला आता शेतामध्ये भेटूया. शेतामध्ये जाताना या ठिकाणी सर्व स्वीटकॉर्न शिजवलेली, मका कणस भाजलेली, काकड्या सगळं भेटतं. तुम्ही इथून प्रवास करताना नक्की खरेदी करा. आम्ही आता शेतामध्ये एंट्री करत आहोत. बघू शकता तुम्ही रोड, आणि ही खाली बाग आहे आंब्याची, आमराई आहे. खूप छान झाडं आलेले आहेत. हा आहे मेन रोड. इथं साईडने पपया वगैरे लावलेले आहेत. इथे बेलाचं झाड सुद्धा आहे. इथं एक छोटीशी रूम आहे, बघू शकता. पत्रे निघालेले आहेत त्याचे. आणि इथं एक जांभळाचं झाड आहे. इथं बसण्यासाठी बघा किती छान असं बनवलेलं आहे. आता आम्ही शेतात पोचलो आहे. ऑलरेडी गेटमधून आत जात आहे. इथे चिकूच्या झाडाखाली थांबणार आहे आम्ही आता. खूपच दमलो आहे आम्ही आता. आम्ही शेतामध्ये पोहोचलो आहोत आत्ताच. सकाळ सकाळी खूप छान आज खूपच ऊन आहे, म्हणून मी ही टोपी आणलेली आहे. आता मी टोपी घालत आहे. उन्हामध्ये आता मी बाहेर जाणार आहे तिकडे. इथे मेंढी आहे, तिला एक बाळ झालेला आहे, बकरा झालेला आहे. कालच झालेली आहे डिलिव्हरी. बघू शकता तुम्ही किती छान सुंदर आहे. आणि इथं शेळीची 7-8 पिलं सुद्धा आहेत. आता शेळ्या सोडायचं वेळ झालेला आहे. पिलांना आत ठेवणार आहे. पिलांसाठी खास जागा केलेली आहे, पिलं बाहेर न जावीत म्हणून. आता पिलं आत सोडलेली आहेत. त्यांना चारा सुद्धा टाकलेला आहे. पपईची झाडं आहेत. खूप पपया लागलेल्या आहेत मोठ्या प्रमाणात, आणि साईज सुद्धा एकदम मोठी झालेली आहे. आता पपईचे पिकलेली पानं काढत आहेत. स्वच्छता तर राखायलाच पाहिजे. स्वच्छता चालू आहे. झाडाची पिकलेली पानं काढून टाकत आहेत. इथं बघू शकता पपया खूप सुंदर लागलेला आहेत. पिकले का हो एखादी? एक आपल्याला घ्या काढून. विहिरीवरची मोटर खराब झालेली आहे, ती रिपेअर करण्यासाठी आलेले आहे. पण आता भरपूर चांगली आलेले आहे. सगळ्यात वाढत हो, खूप मोठी झालेली. पाणी पडत आहे. गवत राहिलेलंच चांगलं, थंडावा राहतोय झाडांना. व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन प्रेस करा, म्हणजे नवीन नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हास मिळतील. इथे आम्ही सर्व कामे करून घेतलेली आहे. दुपारची वेळ झालेली आहे जेवणाची. आणि मी घरातूनच येताना ज्वारीच्या भाकरी आणि मटकी, वाटाणा, बटाट्याच्या भाजी सोबत आणलेली आहे. आणि आता आम्ही जेवण करणार आहोत. मस्त कडकडून भूक लागलेली आहे. शेतामध्ये आलं की खूप भूक लागते आणि हेल्थ पण छान राहते. तुम्ही पण रोज शेतात येत जावा.
इथं विहीर आहे, त्याच्यावरचा स्टार्टर खराब झालेला आहे, तो काम चालू आहे. आणि इकडे पहा किती छान असं वातावरण आणि लोकेशन किती सुंदर आहे. अप्रतिम वाटतं इथं, एकदम मस्तच वाटतंय. तुम्ही पण जरूर या. शेळ्यांना हिरवा चारा आणलेला आहे. व्यंकटेश शेळ्यांना हिरवा चारा घालतायत. ते इथं काम करायला असतात आणि संध्याकाळी झोपायला दिवसभर सर्व काम करतात शेतामध्ये. त्यांचं नाव व्यंकटेश आहे. चला तर आता हा चारा खूप आवडीने खातात. मेथी ग्रास आहे. 2-3 प्रकारचे गवत लावलेले आहेत. घेतलेले आहेत बाजारातून येताना. आता मी खात आहे त्याच्यातून. खूप मस्त वाटतं. चला तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि नवीन नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन प्रेस करा. धन्यवाद. थँक्स फॉर वॉचिंग.